इंदिरा गांधी. जन्म 19 नोव्हेंबर 1917. मृत्यू 31 ऑक्टोबर 1984. गंगा, यमुना व गुप्त सरस्वती यांच्या त्रिवेणी संगमावर वसलेल्या अलाहाबाद शहरातील धनवंत व विद्यावंत नेहरू कुटुंबात भारताच्या पहिल्या श्रीपंतप्रधान इंदिराजी यांचा ऐन दिवाळीत जन्म झाला. माता कमला व वडील जवाहरलाल नेहरू यांनी आपल्या सुस्वरूप मुलीला इंदिरा या नावाच्या जोडीला प्रियदर्शिनी असे आणखी एक नाव कौतुकाने ठेवले. आजोबा मोतीलाल व वडील जवाहरलाल यांच्यासारख्या प्रभावी राजकीय नेत्यांच्या घरात जन्मल्यामुळे इंदिराजींना देशभक्तीचे व राजकारणाचे बाळकडू लहानपणी मिळाले. मात्र आजोबांना किंवा वडिलांना अधूनमधून तुरुंगवास घडत राहिल्याने इंदिराजींना आपले शिक्षण सलगपणे घेता आले नाही. अलाहाबादेस प्राथमिक शिक्षण झाल्यावर मॅट्रिकपर्यंतचे शिक्षण त्यांनी पुण्यात घेतले. ते घेताना बॅडमिंटन, लाठी, हुतुतू, लेझिम, पर्वतारोहण यातही त्या आघाडीवर होत्या. पुढे गुरुदेव टागोरांच्या शांतिनिकेतनमध्ये त्या राहिल्या. पण लवकरच त्यांची आजारातून उठलेली आई कमला हिला हवापालटासाठी युरोपमध्ये न्यावे लागल्याने त्याही त्यांच्याबरोबर गेल्या व ऑक्सफर्ड येथील कॉलेजात शिक्षण घेऊ लागल्या. परंतु मध्येच त्यांना परत भारतात यावे लागल्याने त्यांना पदवी संपादन करता आली नाही. वयाच्या 21व्या वर्षी कायदेभंगाच्या चळवळीत भाग घेतल्याबद्दल त्यांना कारावास भोगावा लागला. 1942 साली त्यांचा फिरोज गांधींशी विवाह झाला. फिरोज हे नॅशनल हेरल्ड या वृत्तपत्रात काम करीत. पुढे ते लोकसभेवर निवडून आले. या देशभक्त दाम्पत्याला राजीव व संजीव असे 2 मुलगे झाले. 1959 त्या काँग्रेसच्या अध्यक्षा म्हणून निवडल्या गेल्या. 1960 पतिनिधनाचा आघात त्यांना सहन करावा लागला. 1964 साली पंतप्रधान जवाहरलाल यांच्या मृत्यूनंतर ते पद लाल बहादूर शास्त्री यांना मिळाले. त्यांनी आपल्या मंत्रिमंडळात इंदिराजींना घेऊन त्यांच्याकडे नभोवाणी खाते दिले. शास्त्रीजींच्या मृत्यूनंतर त्या भारताच्या पहिल्या स्त्री पंतप्रधान झाल्या. त्यांनी गरिबी हटवण्यासाठी प्रथम 10 कलमी कार्यक्रम राबविला. सतत भारतावर आक्रमण करणाऱ्या पाकिस्तानच्या पूर्व बंगालमधील गांजलेल्या प्रजेला स्वतंत्र करण्यासाठी लष्करी मदत करून त्यांनी भारतद्वेष्ट्या पाकिस्तानचे बांगलादेश व पाकिस्तान असे 2 तुकडे केले. त्यांची असामान्य कामगिरी लक्षात घेऊन राष्ट्रपतींनी त्यांना 1971 भारतरत्न किताबाने सन्मानित केले. सततचे संप व टाळेबंद यामुळे देशाची बिघडू लागलेली अर्थव्यवस्था ताळ्यावर आणण्याच्या हेतूने त्यांनी 1975 आणीबाणी पुकारली. पण भारतातील लोकशाहीप्रेमी जनता त्यामुळे नाराज झाली व 1977च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला हार खावी लागून जनता पक्षाच्या हाती सत्ता गेली. पण त्या पक्षाचे घटक पक्ष आपापसात भांडू लागल्याने 1980च्या निवडणुकीत काँग्रेसने दैदिप्यमान विजय मिळवला व इंदिराजी पुन्हा पंतप्रधान झाल्या. त्यांनी गरिबांच्या उद्धारांसाठी जशा योजना कार्यान्वित केल्या त्याचप्रमाणे भारतीय वैज्ञानिकांकरवी अवकाशात उपग्रह सोडून जगात भारताचा दबदबा निर्माण केला. पण पाकिस्तानच्या चिथावणीने पंजाबमधले शीख अतिरेकी पंजाबचे स्वतंत्र खलिस्तान नावाचे राष्ट्र निर्माण करण्यासाठी अत्याचार करू लागले असता इंदिराजींनी लष्करी कारवाई करून त्यांचा पाडाव केला. त्यामुळे चिडलेल्या शीख अंगरक्षकांनी पिस्तुलातून गोळ्या झाडून त्यांचा अंत केला. धन्यवाद.